या व्हिडिओचे प्रायोजक आहेत मायटी इंडिया इन्फोटेक. वेबसाईट डिझाईन, डोमेन आणि होस्टिंग रजिस्ट्रेशन सोबत खूप काही. अधिक माहितीसाठी संपर्क करा मायटी इंडिया इन्फोटेक डॉट कॉम. काय तुम्हाला ऑनलाईन ई साइन 7/12 डाऊनलोड करायचं आहे? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार मित्रांनो, मराठी मित्र चॅनल मध्ये मी अक्षय तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की ई साइन 7/12 उतारा, डिजिटल जो 7/12 असतो जो तुम्ही माहिती सेवा केंद्रामधून काढता किंवा तलाठी ऑफिसमधून काढता, तो तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन काढू शकता चा हा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो हा 7/12 उतारा ई साइन जो आहे हा सर्व सरकारी कामांसाठी तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर हा ई साइन 7/12 काढण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे कागदपत्र डॉक्युमेंट अपलोड करण्याची गरज नाही. आणि यासाठी तुम्हाला 23 रुपये 60 पैसे इतके चार्ज लागतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यासाठी तुम्हाला आपले सरकार या वेबसाईटवर तुमचे अकाउंट असणे गरजेचे आहे. तर आपल्या सरकारवर जर तुमचे अकाउंट नसेल तर हा आय बटनमध्ये व्हिडिओ दिला आहे, तो जाऊन तुम्ही बघू शकता. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आपण आता सुरू करूया. सर्वप्रथम आपले सरकार डॉट महाऑनलाईन डॉट जीओ डॉट इन ही वेबसाईट ओपन करून घ्या. त्यानंतर तुम्हाला तुमचा युजर आय डी, पासवर्ड आणि जिल्हा टाकून लॉग इन करायचं आहे. जर तुमचं आपल्या सरकारवर अकाउंट नसेल तर आय बटनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, तो आय बटनमध्ये दिलेला व्हिडिओ तुम्ही बघून अकाउंट बनवू शकता. नवीन अकाउंट इथं बनवू शकता. तर इथं आय बटनमधला व्हिडिओ तुम्ही बघून घ्या आणि नवीन अकाउंट बनवून इथं लॉग इन करून घ्या. लॉग इन केल्यानंतर तुम्ही इथून मराठी भाषा निवडू शकता तुमच्या सवलतीसाठी. त्यानंतर महसूल विभागामध्ये तुम्हाला जायचे आहे. महसूल विभागामध्ये गेल्यावर इथं निवडावर तुम्हाला क्लिक करून भूमी अभिलेख विभागवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्या समोर असे ऑप्शन येतील, तुम्हाला खाली स्वाईप करून इथे 7/12 अर्क म्हणून दिलेला आहे, त्या 7/12 अर्कवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. इथं क्लिक करून पुढे जावर क्लिक करायचे आहे. पुढे जावर क्लिक करताना जर तुमच्या समोर पुढचे पेज आले नाही तर तुमचे जर ओपन होत नसेल तर इथं वरती तुम्हाला जाऊन इथं बघू शकता हे ब्लॉक केलेले आहे. तर हे अलाव करायचे आहे तुम्हाला पॉपअप. तर हे पॉपअप अलाव केल्यानंतरच तुम्ही परत पुढे जावर गेल्यावर अशा प्रकारचे पेज होईल. आणि 7/12 एक्स्ट्रॅक्ट वर तुम्हाला क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे हा रेव्हेन्यू डिपार्टमेंटचं फॉर्म ओपन होईल. यामध्ये 7/12 एक्स्ट्रॅक्टवर क्लिक केल्यानंतर हा 7/12 साठीचा जो अर्ज आहे तो इथं ओपन होणार आहे. त्यामध्ये तुमचं जे नाव आहे ते मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये, राज्य, जिल्हा, मोबाईल नंबर, हे संपूर्ण माहिती तुमची इथे आधार कार्ड नंबर तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. त्याचप्रकारे 7/12 साठी तुम्हाला जे माहिती भरायची आहे ते माहिती तुम्हाला इथं, म्हणजे तुमचा 7/12 ज्या जिल्ह्याचा तुम्हाला घ्यायचा आहे तो जिल्हा तुम्हाला इथून निवडायचा आहे. त्याचबरोबर तुमचा जो तालुका आहे, ज्या तालुक्यात तुमचा जमीन आहे ते तो तालुका तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर तुमचं जे गाव आहे, ज्या तालुक्यामध्ये तुमची जमीन आहे, ज्या गावामध्ये तुमची जमीन आहे ते गाव तुम्हाला निवडून घ्यायचे आहे 7/12 उतारा काढण्यासाठी. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या जमिनीचा सर्वे नंबर किंवा गट नंबर माहीत असणे गरजेचे आहे. कारण इथं सर्वे नंबर किंवा गट नंबर टाकून तुम्ही सर्च करू शकता तुमचा 7/12. तर तुमचा सर्वे नंबर किंवा गट नंबर तुम्ही इथं टाका आणि सर्च शोधा या बटणावर क्लिक करा. सर्च शोधा या बटणावर क्लिक केल्यानंतर थोडीशी लोडिंग होईल आणि हिस्सा, सर्वे नंबर, गट नंबर इथं खाली तुम्हाला सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन येतो. तिथे सिलेक्ट केल्यावर तुमचा जो सर्वे नंबर आहे तो तुम्ही इथं सिलेक्ट करायचा आणि गो नेक्स्ट, पुढे जा वर तुम्हाला क्लिक करायचे आहे. पुढे जावर क्लिक केल्यानंतर 7/12 तपासून बघा असं तुम्हाला येईल. त्यानंतर तुम्हाला ओके या बटणावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर थोडीशी लोडिंग झाल्यानंतर तुमचा जो 7/12 प्रिव्ह्यू आहे तो तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. तर तुम्ही संपूर्ण तुमची 7/12 जो प्रिव्ह्यू आहे तो बघू शकता की तुमचा 7/12 तोच आहे की नाही. तलाठी वगैरे इथं संपूर्ण तलाठ्याचा आय डी वगैरे संपूर्ण इथं माहिती आणि कधी प्रिंट केला आहे ते दिलेलं आहे. तर तुम्ही तुमचा 7/12 इथं वर स्वाईप करून पण चेक करू शकता की हा तुमचा 7/12 आहे की नाही. तर ते चेक करून घ्या जेणेकरून पुढे काही प्रॉब्लेम होणार नाही. त्यानंतर सबमिट जतन करावर तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि सेव्ह या बटणावर त्यानंतर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर त्यानंतर असा मेसेज तुमच्या समोर येईल, तुमचा अर्ज क्रमांक आणि टोकन नंबर हा तुम्ही कॉपी करून ठेवू शकता आणि ओके या बटणावर क्लिक करा. त्यानंतर मेक अ पेमेंट म्हणून तुमच्या समोर असं ऑप्शन येईल. यामध्ये तुमचं संपूर्ण जी माहिती आहे, ऍप्लिकेशन आय डी, सर्व्हिस नेम, तुमचं नाव, रजिस्ट्रेशन फी, त्यानंतर सर्व्हिस चार्ज, जी एस टी सर्व, तर 20 रुपये याची फी आहे आणि जी एस टी मिळून 23 रुपये 60 पैसे तुम्हाला टोटल यासाठी लागेल. त्यानंतर कन्फर्म या बटणावर क्लिक करा.
त्यानंतर तुम्ही इथं पेमेंट करू शकता वॉलेट, नेट बँकिंग, क्रेडिट किंवा डेबिट कार्ड, IMPS किंवा UPIच्या माध्यमातून। तर कोणत्याही माध्यमातून तुम्ही इथं पेमेंट करून घ्या। मी पेटीएमच्या माध्यमातून पेमेंट करतो। त्यानंतर पेमेंट डिटेल्स तुम्हाला इथं दिल्यातील 23.60 रुपये तुम्ही बघू शकता। आणि त्यानंतर मी पेमेंट केलेलं आहे, तर पेमेंट केल्यानंतर तुमची जी रिसिप्ट आहे हे संपूर्ण रिसिप्ट इथं दाखवली जाईल तुम्हाला। तर तुम्ही बघू शकता तुमचं पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे, इथं लिहून आलेलं आहे आणि हे संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे। त्याचप्रकारे इथं प्रिंटचं ऑप्शन आहे, हे जी रिसिप्ट आहे हे रिसिप्ट तुम्ही प्रिंट करून ठेवू शकता तुमच्याजवळ, आणि खाली डाउनलोड 7/12 म्हणून दिलेलं आहे, तर तुम्ही 7/12 इथून डाउनलोड करू शकता। त्यानंतर अशाप्रकारे तुमचा ई साईन 7/12 तुम्ही बघू शकता, इथे ई साईन आलेली आहे, तसा ई साईन 7/12 इथं ओपन होतो, तुम्ही तो बघू शकता आणि यावर बघू शकता सही ई साईन ची टीक आहे। त्याचनंतर तुमचा जो तलाठी आहे, त्या तलाठ्याचे नाव म्हणजे तलाठीची पूर्ण जी माहिती आहे, कधी प्रिंट केली आहे, संपूर्ण माहिती पण इथे दिलेली असते, ते पण तुम्ही बघू शकता। त्याचप्रकारे इथे वरती क्लिक करून डाउनलोड करून घेऊ शकता तुमच्या कॉम्प्युटरमध्ये, तुमच्या लॅपटॉपमध्ये हा सेव्ह करू शकता। तुम्हाला पाहिजे त्या नावानं तुम्ही तो सेव्ह करून घ्या, किंवा बाजूला प्रिंटचं ऑप्शन आहे, तिथून डायरेक्ट प्रिंट पण काढू शकता, रंगीत प्रिंट तुम्हाला काढायची आहे तर तुम्ही ओपन करून बघू शकता हा डाउनलोड केल्यानंतर, कधी पण याची प्रिंट काढू शकता। अशा प्रकारे हा ई सेंट 7/12 तुमच्यासमोर ओपन होतो। त्याचप्रकारे तुम्ही मुखपृष्ठावर जर गेले तर तुमची ही जी सर्व्हिससाठी तुम्ही अप्लाय केले आहे हे संपूर्ण इथे माहिती दिली जाते, आणि हे तुम्ही सर्टिफिकेट जो 7/12 उतरल्यानंतर केव्हा पण तुम्हाला पाहिजे असल्यास डाउनलोड इथून करू शकता। तर अशा प्रकारे हा तुम्ही ई सेंट 7/12 उतारा आपल्या सरकारच्या माध्यमातून डाउनलोड करू शकता आणि सर्व सरकारी कामांसाठी वापरू शकता। तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कळवायला विसरू नका। आवडेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या मराठी मित्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तोपर्यंत बघत राहा मराठी मित्र चॅनल। जय हिंद, जय महाराष्ट्र।